पालकमंत्री दीपक केसरकर यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओखी वादळाच्या नुकसानीची पाहणी केली। मालवण, देवगड, वेंगुर्ले किनारपट्टीची पाहणी करत कोणत्याही परिस्थितीत सरकार मच्छीमारांना वाऱ्यावर सोडणार नाही, असे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्ट केलंय। मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून फयान वादळाचे निकष ओखी वादळग्रस्तांना लावले जातील। यामुळे नुकसानग्रस्त बोटी आणि वादळात गेलेल्या जाळी या सर्वांचे पंचनामे होऊन नुकसान भरपाईची तरतूद केली जाईल, असे पालकमंत्री दीपक केसरकर यांनी सांगितले। इथे येण्यापूर्वी मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची चर्चा केली आणि फयान वादळाला जे निकष लावून जाळी वाहून गेलेली आहेत, बोटींचं नुकसान झालेलं, ज्याप्रमाणे आम्ही नुकसान भरपाई दिली तेच निकष लावून यावेळेला सुद्धा नुकसान भरपाई दिली जाईल आणि याची सगळ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि हा सगळा रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर याच्यावर योग्य ती त्यांना मदत दिली जाईल। 4 राज्यातील नौका देवगड बंदरात आहेत। केरळ राज्याने डिझेल देण्यासंदर्भात भूमिका मांडली आहे। याचबरोबर राज्याचे आपत्ती व्यवस्थापक निवतकर यांच्याशीही बोलणी सुरू असून यानंतरच डिझेल आणि गॅस देण्याचा प्रयत्न निकाली लागेल। इतर राज्यातील खलाशी असले तरी त्यांची काळजी घेणे आपले कर्तव्य असल्याचेही पालकमंत्री केसरकर म्हणाले। धान्याचा पुरवठा करण्यासाठी 4 नौका भाड्याने घेतल्या आहेत। विविध संस्था, विविध पक्ष भेद विसरून कामाला लागले आहेत। सर्वतोपरी डिझेल आणि धान्याचा पुरवठा केला जाईल। नौकांना भेट देऊन सर्व साहित्य मिळाले की नाही याची चौकशी केली। पाणी आरोग्याचे प्रश्न मार्गी लागले आहेत। 4ही राज्यांशी संपर्क करण्याचे काम सुरू आहे। बंधाऱ्यांच्या विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचेही मंत्री केसरकर म्हणाले। मी बऱ्याचशा नौकांना भेट दिली, त्यांना सगळे साहित्य वगैरे मिळालं की नाही याची चौकशी केली। अनेक लोकांना भाषेचा प्रॉब्लेम आहे। दुसरं असं झालेलं आहे की गुजरातच्या नौका इथं उशिरा पोहोचलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना एवढ्या नौकांना एकाला कॉन्टॅक्ट करणं अवघड आहे, म्हणून 4 होड्या लोकली भाड्याने घ्यायला सांगितलेल्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना जे लागणारं धान्य आहे, त्यांना लागणारं पाणी आहे, हे सगळं देण्याची व्यवस्था केलेली आहे। ज्या राज्यांनी आम्हाला कम्युनिकेट केलेलं आहे की आम्ही सिलेंडर आणि डिझेलचे पैसे देऊ, त्याच्यापैकी केरळने आम्हाला ऑलरेडी कम्युनिकेट केलेलं आहे। आता मी राज्याचे डिझास्टर मॅनेजमेंटचे जे प्रमुख आहेत निवतकर साहेब, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना ह्या उरलेल्या 4 राज्यांशी संपर्क साधायला सांगितलेला आहे आणि ते झाल्यानंतर त्यांनासुद्धा डिझेल आणि गॅसचा पुरवठा करण्यात येईल आणि एकंदरच इथं आल्यानंतर त्यांची काळजी घेणं हे राज्याचं कर्तव्य आहे, ते केलेलं आहे। या निमित्ताने देवगडचे जे प्रश्न आहेत आणि देवगड हे जे बंदर आहे हे अतिशय सेफ बंदर आहे। आपण बघितलं की एवढ्या लांबून सगळे लोक या ठिकाणी आले आणि हे नैसर्गिकदृष्ट्या सेफ बंदर आहे।